आता मी फटाके लावते. लाय लाय. कोकण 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 जीवा भावाची दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारेट कोकण हे बघा कारेट. आता हे मी फोडणार आहे. फुलकीचा प्रवाह कोकण निसर्ग राजा गोविंदा गोविंदा. हे कोकण परशुरामाची कृपा ही कोकण कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण गाई बैल वासरांची पहाट कोकण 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 शुभेच्छा. आणि आता हनुमानचा तुम्हाला वारा दाखवतो केलाय तो. चला. आंबा काजू नारळी पोफळी उडदाची पिठी अन सोलकढी भाकरी कालवणाची चव लय न्यारी कोकणाची बायू जेवणात भारी कोकण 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 विहिरीच्या पाण्याची चव निराळी शांती आनंदाची नदीच ग्वाही सारवलेला खडा मातीतले खेळ अशी गर्द छाया कुठेच नाही. ही बघा गावाकडची नदी. सागर प्रेमाचा डोंगर मायेचा सागर प्रेमाचा डोंगर भक्तीची ओंजळ आहे कोकण सणांचा कोकण प्रथांचा कोकण मुकुट मालवणीचा आहे कोकण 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 पावसातल्या लावणीची मौज ही कोकण गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण कला रत्नांची खाण ही कोकण दशावताराची झिंग ही कोकण
हे धडकेले क्रांतीची निशाणी, दिनावी गे थोर छत्रपती. होते इथे पावन जमीतून गंगामाई, जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई.